अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं। मुझे नमस्कार मित्रांनो, मी तुमचा भाऊ आकाश बेदरे आपल्याच यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते। तर भावांनो, पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन डिझाईन घेऊन आलेलो आहे। तर मित्रांनो, 2 दिवसांमध्येच गणपती बाप्पा जाणार आहेत, तर त्याच्या जाण्यानिमित्त आपण शुभेच्छा देणारं बॅनर कसं तयार करायचं तर त्याच्या संबंधीची माहिती देणार आहे। तर त्यालाच अनंत चतुर्दशी असं सुद्धा म्हणतात। तर त्यानिमित्तानं बॅनर कसं तयार करायचं त्याच्याबद्दलची माहिती तुम्हाला आज देणार आहे। आणि आजची जी काही डिझाईन असेल तर ही सगळी डिझाईन आपण आपल्या पिक्सेलॅब ॲप्लिकेशनमध्ये तयार करणार आहोत। तर त्याच्यामुळं जी काही PLP फाईल असेल तर तीसुद्धा तुम्हाला मिळणार आहे। तर ती घेण्यासाठी तुम्हाला एक काम करायचं आहे, ते म्हणजे जी काही PLP फाईल असेल तर ती नेहमीप्रमाणे आपण जसं डाउनलोड करतो तशा पद्धतीनंच करायची आहे। तर तुम्हाला जे काही व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्हाला जो थंबनेल दिसत असेल स्क्रीनवर, तर हा वाला एक व्हिडिओ आहे। तर हा वाला व्हिडिओ तुम्हाला चेक करायचा। जर तुमची फाईल तुमच्या पिक्सेलॅब ॲप्लिकेशनमध्ये ओपन होत नसेल तर हा जो काही व्हिडिओ सांगतो तर हा व्हिडिओ तुम्हाला काय करायचा, एक वेळेस चेक करून घ्यायचा। त्याच्यानंतर तुमची PLP फाईल तुमच्या मोबाईलमध्ये ओपन होईल। तर याची 100% गॅरंटी माझ्याकडून राहील। तर मित्रांनो, सोबतच तुम्हाला जर हा व्हिडिओ पाहते वेळेस काही अडचणी असतील तर इंस्टाग्रामला मेसेज करायला मात्र विसरायचं नाही आहे। तर चला भावांनो, सगळ्यात आधी तुम्हाला 2 ॲप्लिकेशन घ्यायचेत। तर तुम्ही ही डिझाईन पिक्सेलॅब ॲप्लिकेशनमध्ये करू शकता आणि सोबतच पिक्सार्टमध्ये सुद्धा करू शकता। तर तुम्हाला जे पाहिजे असेल त्याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता, तयार करू शकता। तर मी तर तुम्हाला आज काय करणार आहे, पिक्सेलॅब ॲप्लिकेशन दाखवणार आहे। त्याच्यासाठी सर्वात आधी तुम्हाला पिक्सेलॅबचं ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे। तर मित्रांनो, काहीसा अशा पद्धतीचा इंटरफेस आल्याच्या नंतर हे जे काही तुम्हाला या ठिकाणी न्यू टेक्स्टचं ऑप्शन दिसत असेल तर हे सर्वात आधी आपल्याला या ठिकाणून डिलीट करायचं आहे। त्याच्यानंतर डबल चौकोनच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, कलर्समध्ये जायचं आहे आणि या ठिकाणून तुम्हाला काय करायचं आहे, कोणता एक कलर या ठिकाणी काय करायचं, सिलेक्ट करायचा आहे। आता उदाहरणार्थ मी या ठिकाणी काळा रंग सिलेक्ट केलेला आहे। त्याच्यानंतर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचे, फ्रॉम गॅलरी नावाच्या ऑप्शनवर क्लिक करायची आणि आता या ठिकाणी काय करायचं, तुम्हाला जे काही फोल्डर असेल तर ते फोल्डर या ठिकाणी ओपन करायचं। तर मी तोपर्यंत फोल्डर घेऊन होतो, तोपर्यंत जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा। जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून घ्या। तर मग भावनो, जे काही फोल्डर असेल तर त्याच्यामध्ये मी 4 ते 5 प्रकारच्या PNGs तुम्हाला या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि सोबतच जी काही PLP फाईल असेल तीसुद्धा तुम्हाला मिळणार आहे। तर सर्वात आधी तुम्हाला काय करायचं, हे जे काही बॅकग्राऊंड असेल तर बॅकग्राऊंडमध्येच मी काय केलं, गणपती बाप्पा जे काही असतील ते या ठिकाणी अटॅच केलेले आहेत। म्हणजे सगळं तुम्हाला सेटअप तयार करून दिलं आहे, तुम्हाला जास्त काही करायची या ठिकाणी आवश्यकता नाही आहे। तर हे जे काही असेल अशा पद्धतीने घ्यायचं आहे। तर हे घेतल्याच्या नंतर अशा पद्धतीने दिसेल। त्याच्यानंतर इथं रिलेटिव्ह साईजच्या ऑप्शनवर यायचे आणि दोन्ही या ठिकाणून काय करायचं, तुम्हाला 100% करायचं आहे। जसे तुम्ही 100% करसाल त्याच्यानंतर इथे एक तुम्हाला लेअरचं ऑप्शन असेल, याच्यावर क्लिक करून ही PNG काय करायचे, या ठिकाणी तुम्हाला लॉक करायचे। तर ही PNG या ठिकाणी लॉक झाल्याच्या नंतर इथं प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं। त्याच्यानंतर फ्रॉम गॅलरी नावाचं एक ऑप्शन असेल तर या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे। तर हा भाग झाल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी एक PNG दिसत असेल अनंत चतुर्दशी, तर ही PNG तुम्हाला काय करायची, या ठिकाणी ॲड करायची। त्याच्यानंतर रिलेटिव्ह साईजच्या ऑप्शनवर येऊन इथून काय करायचं, तुम्हाला 100% करायचे। जसं तुम्ही अशा पद्धतीनं करसाल तर ही जी काही PNG असेल तर ही PNG या ठिकाणी अटॅच होऊन जाईल आणि ॲड होईल। त्याच्यानंतर लेअरच्या ऑप्शनवर क्लिक करून ही PNG इथून काय करायचं, तुम्हाला लॉक करायचे। तर काहीच अशा पद्धतीनं लॉक केल्याच्या नंतर आता जे काही अर्ध स्ट्रक्चर असेल ते या ठिकाणी तयार झालेलं आहे। त्याच्यानंतर परत प्लस आयकॉनवर क्लिक करायचे, फ्रॉम गॅलरी नावाच्या ऑप्शनवर क्लिक करायचे आणि आता या ठिकाणी जे काही मॉडेल असेल त्याचं नाव आणि नेमप्लेट मी या ठिकाणी एकत्र सिलेक्ट केलेलं आहे। हे जर तुम्हाला तयार करता येत नसेल तर ह्याच्यावर आपला सेपरेट व्हिडिओ आलेला आहे आणि जी काही पट्टी असेल तर ती पट्टी मी तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे। तर या पट्टीवर तुम्ही ते नाव वगैरे ॲड करू शकता आणि तुम्ही अशा पद्धतीचं तयार करू शकता। सर्वात आधी मी ही PNG काय करतो, या ठिकाणून ॲड करून घेतो। तर नेहमीप्रमाणे जर हे तुम्हाला बनवता येत नसेल तर सेपरेट व्हिडिओ आहे, तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला चेक करायचे। तर अशा पद्धतीने इथं सेट करायचं आणि ओकेच्या ऑप्शनवर क्लिक करून ही PNG इथून काय करायचं, तुम्हाला लॉक करायचे। तर ही PNG लॉक झाल्याच्या नंतर परत प्लस आयकॉनवर क्लिक करायचं, फ्रॉम गॅलरी नावाच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि आता या ठिकाणी तुम्हाला एक टेक्स्ट PNG असेल किंवा मेसेज आहे तर हा या ठिकाणी काय करायचं, ॲड करायचं। तर ॲड केल्याच्या नंतर रिलेटिव्ह साईजच्या ऑप्शनवर येऊन 100% करायचे आणि इथून ही PNG सुद्धा तुम्हाला काय करायचे, अशा पद्धतीने या ठिकाणी लॉक करायचे। तर बघू शकता जास्त काय नाही आहे आपल्या डिझाईनमध्ये एक्स्ट्राचा पार्ट। तर जी काय असेल ते सिम्पलमध्ये मी तुम्हाला तयार करायला सांगितलेलं आहे, कसं करायचं काय नाही ते। आणि जर याच्यामध्ये तुम्हाला लाईटिंग वगैरे टाकायची असेल तर तुम्ही इथून ही डिझाईन सेव्ह करू शकता आणि सेव्ह झाल्याच्या नंतर हिला पिक्सार्ट ॲप्लिकेशनमध्ये वगैरे नेऊन या ठिकाणी कलर चेंज वगैरे थोडेसे किंवा लाईटिंग वगैरे या ठिकाणी टाकू शकता आणि जी काही तुमची डिझाईन असेल ती तुमची डिझाईन तुम्ही अजूनच अट्रॅक्टिव्ह वगैरे या ठिकाणी तयार करू शकता। आणि सोबतच जर तुम्हाला काही कलर एडिटिंग वगैरे करायची वाटत असेल तर त्याच्यासाठी तुम्ही लाईटरूम ॲप्लिकेशनचा सुद्धा या ठिकाणी उपयोग करू शकता आणि त्याच्यामध्ये सुद्धा तुमची डिझाईन अजून अट्रॅक्टिव्ह या ठिकाणी तयार करू शकता। तर मग भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ जर तुम्हाला पुढे चालून सुद्धा पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका। धन्यवाद।